नांदेड जिल्ह्यात जांब ह्या गावी शोभा मनोहर एपुरवार या दोन लेकरं आहेत आणि नवऱ्याच्या घरगुती त्रासामुळं ते आपले चिमुकले दोन बाळ घेऊन मुख्यला आपल्या माहेरच्या वडिलाच्या घरी राहते. लग्न होऊन 9 वर्ष झाले. 9 वर्षामध्ये काही 1 वर्ष चांगलं संसार झाला असेल माझ्यासोबत. नंतर 7-8 वर्षापासून आता वरच्यावर अत्याचार चालू आहे समजा माझ्यासोबत. असंच आमचं आम्हाला राहता म्हणून कष्ट करून खावलं तरी पण माग मारहाण करून विष पाजवले होते. आणि ते विष कुणं पाजवलं? देर भाया सासू यांनी दोघ जण हातपाय दाखवून धरले. देर आणि भाया सासूने डब्बा दिली तिथं उशाला बसले. नवऱ्याने छातीवर बसून स्वतः पाजवलं. त्यांच्यावर केस पण झाली. परंतु पोलीसवाल्यांनी काय ऍक्शन घेतलं? मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो तेव्हा यांच्यावर केस झाली. तिथूनच तेव्हा माझ्या देराचं लग्न होतं. तरी पण माझ्या मतानं असं वाटते की एका महिलावर अत्याचार होणं मात्र कानून पण त्याच्या पाठीशी नाही असं मला वाटते त्या घटनेमुळे. कारण का यांच्यावर केस झाल्यानंतर त्यांचं लग्न रुकायच्या ऐवजी आमदार साहेबांनी स्वतः जाऊन लग्न लावायला परमिशन मिळाली. आणि त्यांच्या त्यातल्या त्यात आमदार साहेब त्यांचाच आहे काँग्रेस पक्षाचा. आनंद पाटील बेटमुगरेकर. बरं, ह्याचं मागचं कारण काय काय? मागचं कारण काय? आता त्यांना कसं ते गैरकानूनी कामं जर करू दिले आमच्या घरच्यांना तर त्यांना चांगलं म्हणतात. मला काय ते गैरकानूनी कामं नको वाटतात. भांडायचं, कोणाला बी मारायचं, कोणाच्या ह्याच्यावर जाऊन कब्जे करायचं, काय करायचं असं. मग काही गावातले लोक काय त्यांच्यामध्ये कोणी बी येणार का बरं असं? ते आहेतच त्यांनी, त्यांना भिवून वागतात. आता मी इथं माहेरी जेव्हा आलो तेव्हा आमच्या ताईच्या गल्लीमध्ये असंच त्रासामुळे एक स्वतः साक्षात जळून बाई मिली तर स्वतः मी तिला दवाखान्याला नेलं. माझे मत काय आहेत, म्हणजे महिलावर इतका अत्याचार जे होते त्याला पाठिंबा जे दिलेला आहे कायद्यामध्ये दिलेला आहे, पोलीस स्टेशन आहे, त्यांना कोरट कचेरी अशी आहे. परंतु माझ्या मतानं वाटते फक्त पैसा काम करायला आहे असं वाटते मला. सरकारला शासनाला काय सांगू शकाल? आता शासनाला हेच जे आता नवऱ्याचे जे नावावर येणार आहे ते माझ्या मुलीला अर्धन मुलाला अर्ध दोन्ही अर्धे अर्धे वाटणे स्वतः सरकारमधूनच त्यांनी करून द्यावं. आणि माझ्या पतीला पण नाही, मला पण नाही, वाटल्यास त्यांना वारस केलं तरी चालते परी मला त्यांचं काही पण नको. मी शांता येवतीकर राज्य महाराष्ट्र इंडिया अनहारसाठी मुख्य